विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या आजच्या लेक्चरमध्ये आपण नर्स्ट इक्वेशन एक गोष्ट लक्षात घ्या. मी ते एक सेल रिप्रेझेंटेशन दिलंय बरं का. ओके, इथं बघा की लेफ्टला जो असतो ना रिप्रेझेंटेशन मध्ये तो एनोड असतो, त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि तो निगेटिव्ह इलेक्ट्रोड असतो. मग हा जर एनोड असेल तर हा कॅथोड असेल, बरोबर आहे. मग तुम्हाला ना या केसमध्ये नर्स्ट इक्वेशनची गरज नाही आहे. तुम्ही जेव्हा स्टँडर्ड ईएमएफ काढणार आहे ना तिथंच तुम्हाला आन्सर मिळतं. असं का ते मी तुम्हाला सांगतो. नर्स्ट इक्वेशन तुमच्या समोर आहे, ही एक रिएक्शन आहे, त्याच्यासाठी मी नर्स्ट इक्वेशन लिहिलंय की ईएमएफ ऑफ सेल इक्वल्स टू स्टँडर्ड ईएमएफ ऑफ सेल मायनस आरटी एनएफ एलएन. एलएनच्या ऐवजी लॉग टू द बेस 10 घ्यायचं आहे आपल्याला. त्यावेळी तिथं पण 2.303 घेणार आहे, पण कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. मग या केसमध्ये तुमच्या लक्षात येते का की याचं कॉन्सन्ट्रेशन आणि याचं कॉन्सन्ट्रेशन जर सेम असेल, म्हणजे प्रॉडक्ट आणि रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन सेम असेल तर लॉग टू द बेस 10 1 येणार आणि लॉग टू द बेस 10 1 ची व्हॅल्यू काय असणार आहे 0. मग लॉग 1 0. मग ही पूर्ण टर्म 0 झाल्यानंतर मग नर्सची गरज नाही आहे. पण प्रत्येक केसमध्ये कॉन्सन्ट्रेशन सेम असणार नाही आहे, मग आपल्याला नर्स्ट इक्वेशन यूज करावंच लागेल. आता नेक्स्ट मी काय सांगतोय बघा. आर ची व्हॅल्यू फिक्स आहे. टेम्परेचर आपण 25 डिग्री सेल्सिअस, त्याला केल्विन मध्ये कन्वर्ट करा. फॅराडे 96500, पुन्हा 2.303 हा फॅक्टर. ह्या सगळ्या व्हॅल्यू पुट केल्या तर मला इक्वेशन असं मिळणार आहे की स्टँडर्ड ईएमएफ ऑफ सेल ओके मायनस 0.0592 अपॉन एन. आता हे एन काय आहे याच्यासाठी आपल्याला न्यूमेरिकल सॉल्व करावं लागणार लक्षात घ्या. ठीक आहे. मग त्याच्यानंतर लॉग टू द बेस 10 वरती प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन आणि खाली रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन. आता प्रॉडक्ट आणि रिएक्टंट हे कसं फाइंड आउट करायचं त्यासाठी सुद्धा न्यूमेरिकल बघावं लागणार आहे, रिएक्शन बॅलन्स करावं लागणार आहे, सेल रिएक्शन लिहावे लागणार आहेत आणि मग आपल्याला हे जमेल. ठीक आहे. मग आता वेळ न घालवता लगेच आपण न्यूमेरिकल बघूया. आता पहिल्या प्रॉब्लेम मध्ये लक्षात घ्या की ठीक आहे, हा एनोड हा कॅथोड हे असं सेल रिप्रेझेंटेशन तुम्हाला दिलंय. बघा याचं कॉन्सन्ट्रेशन 0.02 आहे, याचं कॉन्सन्ट्रेशन 0.01 आहे, सेम नाही आहे. नर्स्ट इक्वेशन यूज करावं लागेल. मग आता मी काय करतोय बघा की पहिल्यांदा सेल रिएक्शन लिहिणार आहे. ओके, पण सेल रिएक्शन लिहायच्या अगोदर मी स्टँडर्ड ईएमएफ ऑफ सेल काढला तर बरं पडेल ना. त्यासाठी अतिशय सोपा फॉर्म्युला आहे. राईटला जो तुम्हाला हाफ सेल दिलाय त्याच्या ईएमएफ मधून लेफ्टचं मायनस करा. राईटला ए जी आहे, मग स्टँडर्ड ईएमएफ ए जीचा, त्याच्यातून स्टँडर्ड ईएमएफ जो एस एन आहे त्याचा मायनस करा. मग ए जी ची व्हॅल्यू आहे 0.800. आता बघा मायनस करायचं आहे मला, मग या मायनसमुळे या मायनसचं प्लस होईल 136. मग 0.936 वोल्ट म्हणजे मला स्टँडर्ड ईएमएफ मिळाला सेलचा. ओके, आता मी सेल रिएक्शन लिहितोय इथं, नीट लक्ष द्या. लेफ्टला जो आहे ते एनोड असतो, त्याचं ऑक्सिडेशन होतं, तो निगेटिव्ह आहे. आता ऑक्सिडेशन म्हणजे काय, लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, आणि तुम्हाला सिम्बॉल दिलेच ना Sn2+, याचा अर्थ 2 इलेक्ट्रॉनचा लॉस होणार आहे. मग रिएक्शन असेल की Sn gives Sn2+ plus 2 मोल ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, आता हा इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार आहे म्हणजे Ag+ आणि तो एक इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करून इथं Ag तयार होणार आहे. ओके, आता मला ना काय करायचं लक्षात घ्या, एन ची व्हॅल्यू काढायची. आठवते फॉर्म्युल्यातलं 0.0592 अपॉन एन. एन ची व्हॅल्यू काढण्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रॉन कॅन्सल करायचे. इथं 2 इलेक्ट्रॉन आहेत, इथं 1, मग मी याला 2 न मल्टिप्लाय करणार. अरे मग याला जर 2 न मल्टिप्लाय केलं तर याला सुद्धा 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. मग मला ओव्हरऑल सेल रिएक्शन लिहायचं म्हणजे हे ऑक्सिडेशन हे रिडक्शन थोडक्यात खाली रेडॉक्स येणार आहे. काय येणार, इलेक्ट्रॉन तर कॅन्सल केले. ठीक आहे. मग ट्वाइस Ag+, लेफ्टला जो आयन असेल तो रिएक्टंट प्लस Sn आणि राईटला जो आयन आहे तो प्रॉडक्ट. नर्स मध्ये वरती प्रॉडक्ट खाली रिएक्टंट, लॉ ऑफ मास ऍक्शन, प्लस ट्वाइस Ag. म्हणजे सॉलिड स्टेट आहेत ना त्याचा काही उपयोग नाहीये, पण गॅसियस जर असेल ना तर पार्शल प्रेशर सुद्धा घ्यावं लागतं, लक्षात घ्या. ओके, आता बघा सॉल्व करूया आपण. मग मला n ची व्हॅल्यू आता 2 मिळाली. मग आता काय लिहायचंय, नर्स्ट इक्वेशन. थिअरीसाठी पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. स्ट्रेट नर्स्ट इक्वेशन अँड एक्सप्लेन व्हेरियस टर्म्स इन्व्हॉल्विंग इन इट म्हणून आपण. मग त्या फॉर्म्युलेमध्ये ज्या टर्म आहेत त्याची व्हॅल्यू तुम्हाला लिहावी लागेल, तेवढंच फक्त, एक्सप्रेशन काय नाही आहे. मग फॉर्म्युला काय की ईएमएफ म्हणजेच व्होल्टेज ऑफ सेल दॅट इक्वल्स टू स्टँडर्ड ईएमएफ ऑफ सेल
मायनस 0.0592 अपॉन एन, एनची व्हॅल्यू 2 आहे. ओके, लॉग टू द बेस 10 प्रॉडक्ट SN2 प्लस स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहा SN2 प्लस कॉन्सन्ट्रेशन, रिॲक्टंट Ag प्लस त्याला 2 न मल्टिप्लाय केले म्हणजे स्क्वेअर करायला लागणार, लक्षात घ्या. समजलं का? 2 न मल्टिप्लाय केला म्हणून त्याचं स्क्वेअर करायचा. ओके, 3 असतं तर मी क्यूब केला असता. आता व्हॅल्यू पुट करूया. स्टँडर्डची जी व्हॅल्यू आहे ती कुठेही लॉग मध्ये घ्यावी लागणार नाही आहे, कारण तुम्हाला त्याच्या पुढे मायनस साइन आहे. बरोबर आहे, ठीक आहे. 0.0592 अपॉन 2. आता 0.0592 बरोबरच आहे, लक्षात घ्या बरं का. ठीक आहे, अपॉन 2 मी चेक केलं थोडंसं. लॉग टू द बेस 10. आता प्रॉडक्ट SN2 प्लस त्याचं कॉन्सन्ट्रेशन दिले 0.02. 0.02. ओके, 0.02. रिॲक्टंट याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते 0.01 आहे, पण त्याचा स्क्वेअर करायचा आहे. त्याचं काय करायचं आहे आपल्याला? स्क्वेअर. आता ते कॅल्क्युलेशन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मोस्ट बघा, 0.936 मायनस 0.0592 ला 2 न डिवाइड केलं तरी चाललं असतं बरं का. ठीक आहे, पण आता केलं नाही आहे, राहू दे. मला हे कॅल्क्युलेशन माझ्यासाठी इम्पॉर्टंट होतं. आता मी काय करतो, थोडंसं रफ करतो बघा. 0.02. ओके, खाली 0.01 चा स्क्वेअर आहे ना, म्हणजे 0.01 इंटू परत 0.01. आता होतंय काय बघा, ह्या पॉईंटच्या पुढे 2 डिजिट आहेत, पॉईंटच्या पुढे पॉईंट कॅन्सल होणार म्हणजे हे 2/1 झालं. हे पॉईंट कॅन्सल केलं, वरती 2 0 वाढणार आहेत म्हणजे लॉग टू द बेस 10 आणि मला इथं 200 मिळणार आहेत. आता मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय, जोपर्यंत हे कॅल्क्युलेशन कंप्लीट होत नाही तोपर्यंत बाकीच्यांचा लॉग बघू नका. ओके, आता समजून घ्या 592 ला मी 2 न डिवाइड करतो. 2 2 जा 4, 1, 2 9 जा 18, पुन्हा 1 आणि हे 296. पण मला पॉईंटच्या पुढे 4 डिजिट हवे आहेत ना, मग मी 1 0 घेऊन असं घेईन. म्हणजे मला काय मिळालं, 0.936 मायनस 0.0296. ओके, इंटू आता याचा लॉग बघायचा आहे ना तुम्हाला. 3 डिजिट आहेत म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स 2 येणार आणि 20चा 0 आहे 3010. आता तुम्हाला एवढंच करायचं आहे. ओके, काय करायचं आहे आता तुम्हाला याचा लॉग बघायचा आहे, त्याच्यामध्ये याचा लॉग ॲडिशन करायचे आहे, याचा लॉग नाही बघायचा, लक्षात घ्या. तुम्हाला एवढंच कॅल्क्युलेशन करायचं आहे फक्त. आणि लॉगची ॲडिशन केल्यानंतर दोघांच्या जे येईल त्याचा अँटी लॉग बघा. आता मुद्दा काय बघा, सुरुवातीला 2 0 आहेत ना, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स बार 2 येणार आणि 29चा 6 तुम्हाला इथं लिहावं लागेल. पॉईंटच्या इकडे 1 डिजिट आहे, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स 0 येणार आणि 23चा 0 आणि 1 बघावं लागेल. मग त्याची ॲडिशन अँटी लॉग आणि जी व्हॅल्यू येईल त्यातनं काय करायची, मायनस. ओके, आलं लक्षात तुमच्या. आता ह्यात मी काही हिंट तुम्हाला देतो बघा. हा प्रॉब्लेम तर झालेला आहे फिनिश, लक्षात घ्या. तुमच्या लक्षात आलंय, या रिप्रेझेंटेशन अगोदर रिॲक्शन लिहा. रिॲक्शन लिहिल्यानंतरच एन कळणार आहे तुम्हाला, एन कळणार आहे. रिॲक्टंट प्रॉडक्ट कुठले आहेत ते समजणार आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आता महत्वाचं, आता हे तुम्ही कॅल्क्युलेशन कराल. मी आता एक वेगळं काय करतो बघा, थोडंसं समजून घ्या. की इथं समजा वरती 3 आहे आणि खाली 7 आहे. ओके, वरती 3 आहे आणि खाली 7. वरती छोटा नंबर आहे आणि खाली मोठा नंबर आहे. या केसमध्ये काय होतं लक्षात घ्या. मला म्हणायचं आहे काय बघा, समजून घ्या बघा. की काय होतं की तुम्हाला हे लॉग वरती छोटा आणि खाली मोठा नंबर, इथं 0 पण काहीतरी आन्सर येईल आणि 0 पॉईंट समथिंग आलं त्याचा लॉग बघताना बार 1 येईल. बरोबर, मग बार आलं की पुन्हा कॅल्क्युलेशनला अवघड होईल ना. मग मी तुम्हाला एक महत्वाची हिंट देतोय की जी मॅक्सिमम वर्क डन मध्ये पण तुम्हाला वापरायची आहे. काय की जर वरती मला मोठाच नंबर हवाय, म्हणजे मी हे 3/7 आहे त्याचा रेसिप्रोकल करून 7/3 लिहिलं तर इथं प्लस करायचं आहे. एवढं लक्षात राहील ना. ओके, मग आता बघा की हा प्रॉब्लेम ठीक आहे तुमच्या पुस्तकात सॉल्व्ड होता. अजून एक प्रॉब्लेम तुमच्या पुस्तकात सॉल्व्डच आहे, लक्षात घ्या. पण एक्झरसाइज मध्ये सुद्धा एक प्रॉब्लेम आहे, तो मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, लक्षात घ्या. आता की एक्झरसाइज मध्ये जो प्रॉब्लेम आहे तो मी तुमच्यावर स्क्रीनवरती शेअर करतोय. ओके, त्यांनी काय दिलं बघा, कॅल्क्युलेट EMF ऑफ द सेल. ओके, कॉन्सन्ट्रेशन सेम नाही आहे इथं, लक्षात घ्या. 0.0 मी पहिला लिहितो फळ्यावरती, लक्ष द्या. ओके, प्रॉब्लेम तुमच्यासमोर आहे स्क्रीनवरती. त्यामुळे मी बघा, झिंकचं ऑक्सिडेशन झालं म्हणजे Zn2+, ठीक आहे, आणि 2 मोल ऑफ इलेक्ट्रॉन. क्रोमियमला त्यांनी 3+ दिलंय, 3+ म्हणजे त्याला 3 मोल ऑफ इलेक्ट्रॉन लागणार आहेत आणि क्रोमियम डिपॉझिट होणार आहे.
आता मला सांगा n ची व्हॅल्यू कशी काढणार. अरे वरती 2 इलेक्ट्रॉन आहेत, खाली 3 इलेक्ट्रॉन आहेत, आपल्याला इलेक्ट्रॉनचा नंबर सेम पाहिजे ना. एलसीएम 6 आहे एलसीएम त्याचा, म्हणजे मी याला 3 न याला 3 न आणि याला 3 न मल्टिप्लाय केल्यावर 6 येईल, याला 2 न मल्टिप्लाय केल्यावर 6 येईल आणि याला 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. आता इलेक्ट्रॉन कॅन्सल होईल, पण मी जस्ट तुम्हाला सांगतो बघा, रिॲक्टंट साईडला ट्वाइस आहे, त्यामुळे स्क्वेअर करावं लागेल याच्या कॉन्सन्ट्रेशनचं जे काय असेल ते, थ्राइस Zm. इकडं थ्राइस आहे त्यामुळं क्यूब करावं लागेल, हे लक्षात घ्या, ट्वाइस Cr. ओके, क्रोमियम. मग मी तुम्हाला नर्स इक्वेशन सांगू का काय येणार. E इक्वल्स टू E0 ऑफ सेल, ते तुम्हाला राईट मधून लेफ्ट व्हॅल्यू मायनस करावं लागेल, मायनस 0.0592 अपॉन 6 येणार बाळानो, अपॉन 6 येणार, हे लक्षात घ्या. ओके, मुद्दा काय बघा, इथं पॉईंटच्या पुढे 4 डिजिट आहेत बाळांनो, तुम्ही कॅल्क्युलेशन परफेक्ट करा. इथं चुकतात मुलं, 6 ने डिवाइड परफेक्ट करा. आता लॉग टू द बेस 10. आता मला मेन ह्याच्यासाठी सांगायचं आहे की मी Zn2 प्लस जे कॉन्सन्ट्रेशन दिलं असेल त्याचा क्यूब करा आणि प्रॉडक्ट वरती येणार आहे आणि रिॲक्टंट खालती येणार आहे. मग Cr3 प्लस जे कॉन्सन्ट्रेशन दिलं आहे त्याचा काय करा, स्क्वेअर. आणि मग मी तुम्हाला एक्सप्लेन केल्याप्रमाणे न्यूमरेटर मोठाच पाहिजे, डिनॉमिनेटर छोटा पाहिजे, लक्षात घ्या. तर ठीक आहे, नाहीतर मला रेसिप्रोकल करावं लागेल आणि रेसिप्रोकल केल्यानंतर हे मायनसचं प्लस होईल. ओके, मग आता हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक प्रॉब्लेम फक्त एक्सप्लेन करतोय, कारण कॅल्क्युलेशन तुम्ही करायचं आहे. आणि माझं सजेशन आहे तुम्हाला, लॉगची एकदाच प्रॅक्टिस परफेक्ट झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस तुम्ही 10-10 मिनिटं, कारण वेळ लागतो मुलांना, बघतो मी इझी कॅल्क्युलेशनला वेळ लावतात, लॉग टेबलला घाबरतात, तसं करू नका. आता नेक्स्ट प्रॉब्लेम तुमच्या समोर आहे, 5वा प्रॉब्लेम आहे तो लक्षात घ्या पुस्तकातला. का घेतो मी ते पण तुम्हाला सांगतो, कारण तिथं रिप्रेझेंटेशन मध्ये तुम्हाला लेफ्टला झिंक आहे, ओके, त्याचं ऑक्सिडेशन होणार, तो 2 इलेक्ट्रॉन देणार, पण राईटला हायड्रोजन आहे H+, मग तो 1 इलेक्ट्रॉन घेणार नाही बाळांनो, ऍक्च्युली तो सुद्धा 2च घेतो आणि H2 गॅस तयार होतोय. मग ओव्हरऑल रिॲक्शन लिहिताना मला n ची व्हॅल्यू 2 आहे हे कळालंय. हे ट्वाइस H+ रिॲक्टंट साईडला येणार आहे, Zn2 प्लस प्रॉडक्ट साईडला येणार आहे, पण हायड्रोजन पण आहे ना, गॅस. गॅसचं पार्शल प्रेशर घ्यावं लागतं, म्हणून मी हा प्रॉब्लेम तुम्हाला एक्सप्लेन करतोय. आता बघा, मग तुम्हाला E इक्वल्स टू काय येणार, E0. हा E0 काढावा लागतो, राईट मधून लेफ्टची व्हॅल्यू मायनस करा. मग राईट मध्ये तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या, हायड्रोजन आहे, लेफ्ट मध्ये झिंक आहे. आता इथं त्यांनी झिंकची व्हॅल्यू दिली नाहीये, पण मगाच्याच प्रॉब्लेम मध्ये होती, ती वापरू शकता तुम्ही. स्टँडर्ड व्हॅल्यू लक्षात घ्या, मायनस 0.76 मायनस 0.0592 अपॉन n. ची व्हॅल्यू 2 आहे, 2 इलेक्ट्रॉन कॅन्सल केलेत. लॉग टू द बेस 10, प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे Zn2 प्लसचं, रिॲक्टंट म्हणजे H+चं कॉन्सन्ट्रेशन, त्याचा स्क्वेअर, पण प्रॉडक्टच्या साईडला हायड्रोजन आहे, मग पार्शल प्रेशर ऑफ हायड्रोजन घ्यावं लागतं. तुम्ही प्रॉब्लेममध्ये बघा, ते 1.8 दिलंय. आलं का ध्यानात तुमच्या. मग आता नर्स्ट इक्वेशनचे प्रॉब्लेम फारसे अवघड नाही आहेत. रिॲक्शन लिहा बाळानो, मग असे कसं एलसीएम काढून बॅलन्स केलं तसं बॅलन्स करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण याची प्रॅक्टिस केली पाहिजे. याच्या प्रॅक्टिससाठी पुन्हा तेच मी जुन्या सिलेबस मधलं जे आपलं बुक आहे त्यात भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेत. हे 1.8 हे पण आहे प्रॉब्लेम त्या टाईपचाच, तो तुमच्याशी मी शेअर करतो टेलिग्राम ग्रुपवरती, लक्षात घ्या. ओके, तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि अभ्यास चांगला करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.